स्वस्ति श्रीमन् महागणपतये नमः। गणेश शारदा चयु दक्षिणास्य समारंभा शंकराचार्य मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता स्मर्या गुरु परंपरा। श्रुति स्मृति पुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरल्लोकशंकरं। शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः। ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्री गुरु शंकर परिज्ञानाश्रम शंकर सद्गुरु केशवर वामन कृष्ण पांडुरंग आनंद परिज्ञान गुरु सद्यो जात शंकर सद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांति। गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदन। गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरो सर्व हि माझा रघुवीर सद्गुरु रूपे मला वाटते अंतरी त्वावसावे तुझ्या दास बोधासी त्वा बोधवावे अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा महाराजया सद्गुरु रामदासा। हे सद्गुरु राया कीर्तन ये रे सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया। दीन दीन परी मनास वाटे दीन दीन परी मनास वाटे इच्छा तव गुण काया कीर्तन ये रे सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया। अवधूत चिंतन श्री गुरुदेव जानकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय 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 रघुवीर समर्थ। ओम नमो भगवते श्रीधराय नमः। ओम नमो भगवते विठ्ठलाय नमः। जय जय रघुवीर समर्थ। श्रोतेजन हो, खुशी जाता सगळ्यांना काही पळून कमी असोती जास्ती असोती आने वाले को भी सलाम न आने वाले को भी सलाम कला म्हणाली तिंखार बैसून ऐकत असती आणि ऐकत होती आज मग खात्रीच आणि सगळ्यांक देव दितलेच सगळ्यांक कल मॅम यात्रेक तरी बाहेर सरल्या
तर कलेत कारणान समजा कोणाक ऐकूनच्या मेळणी लाईव्ह तरी नंतर तुम्ही रेकॉर्ड ऐकय येते म्हणून रेकॉर्ड मी तिथे इन्सिस्ट करतात कोणपणी काढका रेकॉर्ड. तर आता आम्ही हाज्यान सूर करूया खंयचे मनाचे श्लोक. 138 लास्ट टाइम असेल पहिली. रमे नाढळे वित्तते गुप्त झाले जीवा जन्म दारिद्र्य ठाकून आले देहे बुद्धीचा निश्चयो जाटळेना जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ. आमगेल भित्तरीची त्या धन जे असं विरासत म्हणतात ताका पिढ्यान पिढ्या आणि कितले जन्मापासून आमगेल ते आत्मतत्व आमक साथ दित असं त्या धन म्हणून आमगेल इतल्या चलल्या जाल्यार ते आमकां कळना दिसना. आणि त्यामी ती जशी लॉकरान दवरलेले कलेक पयस असता व्हॅल्युएबल्स असता ती जाल्यार इतकीच केले चावी मेळना मग ताची चावी मेळना जाल्यार कल करचे. आमगेल चावी महत्वाची असता. गुरुंगल नुसते चावी असून उपयोग ना. आमगेल चावी जावंक तरी मात्र उघडता आणि हांगा बँकान तर लॉकर्स कशी फुट्टून उघडचे आता थंय फुट्टून उघडचे जायना. जन्मोजन्मी वाटची पळोवंक त्यामी ती ते जर पयशे मेळणी ती आमगेल असून आमकां मेळना वापरच्याक. आमगेल आनंद स्वरूप आमी आसून त्या आनंदाची झलक सुद्धा आमकां मेळना. म्हणून आपण जी थोडीशी झलक मेळटा त्या हाजेर अवलंबून ताजेर अवलंबून ही कशी वागता ती ती कशी वागता ती ताजेर आमगेल आनंद अवलंबून त्यांनी तिथं त्यांनी ते हे काण घेऊन भितरी पाया मुळा जमीन सरकता झाले मी ढम्मकन पडली तो तशी ताक शाश्वत आनंद म्हणणार. तर शाश्वत आनंद आमगेल भितर आशिल्ल्याची कोतनातील मी तांकां मेळनातील मी ती जिवा जन्मदारिद्र्य ठाकून आली. आम्ही कोणकी एक हाने बापसूने मरतन तो मस्त श्रीमंत शिलखय जाल्यार चेरडाक वायट सवय लागू नये म्हणून ताणे ते एक हांत खंय की पूर्ण दवरली ताका सांगले पूर्ण दवरले हात धन म्हणून कळ्ळें ते काडी म्हणून. आणि त्या राशीचेर बैसूनची तो भीक मागताल खंय तशी आमगेल गती जाल्या. कोणेपुणी आमकां कुणी घर दिता का हो घर हे खंयची हांतस न्ही नाटकांत कुणी घर दिता का हो घर घर दिता का हो घर म्हणून लोकां लागीं भीक मागची पाळी येता. इत्या म्हळ्यार जे जे आसता न्ही ते पयले दिवन सोडतात आणि हे कशी दिल्ली की खर्चता जाल्यार जे धन खर्च ना ते धन आमगेलींची आमचे खातीर आमगेल्या पूर्वजांनी म्हणूं जायना पण प्रत्यक्ष परमात्म्याने दिलेलं असं. एक चावी ताल्ले असत जाल्यार एक चावी आमचल्याक आसत ती खंय दवरल्या म्हणून मेळना. आणि आमी जन्म दारिद्र्य ठाकून आले आणि तेमीत कल जाल्या असं मेळना न्हवे कल्ले आसत तांकां समाधान माने आमी व्हड अध्यात्मिक जाता ती असं गो मेळना जाल्यार उर गो आनंद मेळना रे आसत आनी तूं समाधान मानी आमी म्हळ्यार त्या समाधानाने त्या हाचे कल म्हणतात दैहिक समाधानाने किंवा प्रापंचिक तात्पुरते समाधानान तू आम्ही समाधान मानून असत ताजे भायर कले आसता हे आमकां गोतनाची आमी ताका निश्चय जायना की आमकां कलकी मेळोवनचे स आमगेले कलकी हरयल्या. मुख्य म्हळ्यार आपण यांना पाहिलत का म्हण येता न्ही टीव्हीचेर तशी ते ऍड सुद्दां कोणे दित ना ती तांकां कळनाच की आमकां कले हरयल्या. कोण हरयल्या की तांणी मस्त वेळ थंय येयनी जाल्यार आमी चौकश करतात हो मनुष्य खंय वचून बाजून कले येयनी पण 4 दिवस येयनी 8 दिवस येयनी म्हणना पडे पोलिसांक मात्र नाही खंयच्यान तरी ऍड दितात आपण यांना पाहिलंय का टीव्हीचेर तांकां सांगतात तांणी हें घाल्लेलें तें घाल्लेलें जाल्यार हांगा तशें न्ही आमकां आज म्हळेलें गोतना ते आमी ती हरयल्या म्हूण कळची कशी. आमी तांची स्वरूपच आसा ती आमगेल धन आसता हेंची गोतना कोणकी दवरले आमचे खातीर म्हळेल गोत्तू ना मागीर सोदतल तरी कोण सोदचे भानगडेन पणात कोणे तेमीत कल जाता जुने ठेवणे मीपणे आकळेन. आईचो तांची मुखावेलाणी असत समर्थ म्हणटा ती पुढे पाहता सर्व ही कोंदलेसे अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे अभावे कदा पुण्य गाठी पडेना
जुने ठेवणे मी पणे आकळे ना. जय जय रघुवीर समर्थ. आता आमगेल हे 7वं दशक चालला तांतू आणि सबंध हंतूचे आणि त्या सत्याचे असं की दोन्हीच वस्तू असत कळले तर एक परब्रह्म आणि एक तागली माया. हे दोन्हीच असत तांचे बाहेर तिसरे ना. हे जगात तिसरे कसले ना. बहुतेक माया म्हणून दिसता. सगळे पळेल पळेलकड माय दिसता. माय म्हळे पैशा माय दिसता, प्रेमाची पप्पाची रुसव्या फुगव्याची तिवे माय दिसता, वात्सल्याची माय दिसता, बरी माया दिसता, अकराळ विकराळ रूप घेतल माया दिसता, कुसली उतरवता उलयतली तिवे माय दिसता. जाल्यार हे सगळे असार आणि तांतू थावन निप्पना तांतू थावन सबंध सगळीकडे ते जे भरल्या कोंदाटल्या म्हळ्यार कळ्ळें हो आशिल्लें व्याध तो शिवलीला अमृतांत तिकत आयल्या की तो व्याध शिवरात्री दिवस खंय ताका कल्ले हे मेळ्ळी सावज मेळ्ळी शिकारी आशिल्लो तो व्याध म्हळ्यार पशु मारचें खावन तितले तागेलें आशिल्लें. ताका देव ही संकल्पना सुद्दां गत नाशिल्ली. तर तो जेन्ना एक रान्ना वचून पावता काळोख जालेलो आसता ताका दिसना भोवची तकलेल पेटाक तो झाडार चोवन बसता की ताक्कल दिसता थंड वारेत की ना हांगाच खंय की उद्दासून दिसना ताका पण वाऱ्या वयल्यान कळटणे थंड वार येता आणि तो वयर वचून बसता. पळयल्यार कोंदाटले म्हळ्यार दोळ्या मुखारी तुमकां सांगता एखादो रब्बर येदोसो रब्बर अशी जर चिके धूर धरलो तरी तो रब्बर सोडून बाकी सगळ्यांक दिसता. 2 दोळे समसक्षम सगळं दिसता. जाल्यार तोच लागीं व्हेल्ले आणि अगदी लागीं जर व्हेले 2 रब्बर अशे 2 दोळ्या मुखार अशी जर धरले तर ते दोळे चिम्मी जातात आणि कल्लय दिसना. तशी सगळीकडे ते कोंदलेले असता. ते सगळे माय म्हणा परब्रह्म म्हणा आजूबाजू सगळीकडेच जाल्यार आमकां फक्त माय दिसता. आमकां ब्रह्म दिसना म्हणून दिसता जाल्यार आमकां कल दिसता ते चैतन्य म्हणून दिसना. चैतन्याची प्रभुता तू दिसना. आमचाच बोधच चैतन्याच बोध जायना राजन. आणि त्यांनी कल जाता आम्ही अभागी म्हळ्यार त्यांची इतली विरासत मेळलेले गुड्ड्यार बैसून भीक मागताल काय तशी चरणावारी तो अभाग्य असं हे दृश्य पाषाण भास आहे समर्थ म्हणतात. तर जो अभाग्य असं ताका कल्ले कळना तो ताक हे दृश्य जे दिसता अयो त्याने नुसतं फातरून हिमालय म्हळ्यार कल्लें शेवटी फातरूच नव्हे. रत्न म्हळ तरी कल्लें त्यावेळी फातरूची माती हे त्या सगळे नमण्या फातरूची कडेरी भो बुधवन जालो अयो तो वे मूर्ख रे तो फातरचो तो ताका कल्ले लागना. उमते कळशार उदक म्हळ्यार सगळे उमते कळशे आणि आमगेल मात्र उदारी कळशे जाल्यार भरत कल्लें तांतू ज्ञान भरना फक्त हो भरता गर्वाची फक्त हो भरता. आणि तेमीत कल जाता ती उमटी जरी नंतर केली 10 बाजून ताच्या ज्ञान असं परब्रह्म भरल्या जाल्यार त्या हवे मिती इतर वचना. आणि त्यांनी चिक्के वांकडे केले की बुडबुड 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 त्या उदकांतू अशी एखादे चंबू असणे खाली चंबू आम्ही म्हणतात तो खाली पण तो खाली असना पूर्ण हवेन भरलेला असता. तो अशी निठळच उमटी अशी दाबून धरलं उदकांतू तरी कल जाता की इतलं आजूबाजू 10 दिशा उद्दा असता. मुळाच्या ओपन असतं ते चंबू जाल्यार तांत उद्दा वचना कल्ल्याक तर हवेच प्रतिबंध असता. तशी आमगेल मी पण आमगेल देह बुद्धी ही जी असता ती सगळ्या देहात इतली भरल्या की त्याने ती आजबाजूक भितरी भायर सगळीकडे ब्रह्म कोंदाटल्या म्हळ्यार इतलं की प्रति एकांतू ते आड येता. कसले घेवच्या गेले ताची वर्णना दिता बोधान देतले तरी की ते आमकां कळना. आमकां कळते भारी फातर सोम अशी म्हळ्यार फालतू म्हूण दिसता. ताजें महत्व कळना त्या गोमट्या दिश्य हाजें महत्व आमकां कळना. आमकां दिसता ती मायेचीच गोमटाय पण माया शेवटी जड ती आणि अशाश्वत शाश्वत नाही ती किंवा विलीन जावचे परब्रह्मांत जाल्यार त्या मायेंत आणि आमगेल देह बुद्धींतू मस्त फरक आसा. पण ती माया परब्रह्मागेल माया शक्तीतली त्याने ती भोग गोमटेस
अगदी कोऑपरेटिव्ह असं. आमकां सगळी मदत करच्या तयार असं. देवान तिका आमकां मदत करू कच पेटयल्या जाल्यार आमी ताजे हें करनासतना फायदो घेनासतना आमी कल्लपणी तिचो उपयोग करतात. जशी कोण कितें हिमालयांत वचून साधन कोण मेळेल कले न्हंयेर चमकून वचचे. अरे थोडे रुपये दिल्यार बोटीन थंय वचूं जाता, आराम एन्जॉय करता कले करनासतना. चमकूनची गरज कली इतलें वर्स आयुश्याची कले फुकट घाले. तशी आमी सुद्दां प्रगती आमगे ब्रेन इतलें गोमटें स बुद्धी मन सगळें इतलें व्हड शक्ती स आमी कसकसले. इतलें व्हड खरेंच तुमकां सांगता ही माय म्हणेल तर हें जे ब्रह्मांड म्हणटात न्ही इतलें व्हड असं अवाढव्य या अवकाशातील पृथ्वी हा तर बिंदू, त्या बिंदूचा बिंदू मानव परी अजबची त्याचा मेंदू. त्या बिंदूच बिंदू कल महत्वच. होय इंडियान ते मुंबईत अंधेरी ते एक आमची असली एक नगण्य एक सेविका ती घालता येदो असो मेंदू जाल्यार कल करता अवाढव्य या अवकाशातील पृथ्वी हा तर बिंदू, या बिंदूचा बिंदू मानव अजबची त्याचा मेंदू. त्या मेंदूने घाली गवसणी अखंड ब्रह्मांडाया. एक दिशे मेंदूने अखंड ब्रह्मांडाक चॅलेंज दिता. त्यांनी चॅलेंज दिता ती तो बलाढ्य वाली ताक आम्ही चॅलेंज दिता ती आणि शेवटी मोन वता ती ताक मान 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 आम्हीच मरता ती शिवाय आमकां कसले हातता लागून असले अजबची त्याचा मेंदू. त्या मेंदूने घाली गवसणी अखंड ब्रह्मांडाया. खरेच कौतुक दिसता पळोवनच्या गेले जाल्यार चुकीच्या मार्गान आमी ताजो वापर करतात त्या मेंदूचो. ताजी ताकद कितली आसा ती जर सोडयल्यार त्या मेंदू जशी हें दोरशे सोडयल्यार चंद्राला ते पावत काय. कितलो तो मेंदू अगदी कॉम्प्लिकेटेड आसा आणि देवान तो बरो रक्षण केला. ताका मेंदूक तो कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणून आमकां मन सुद्दां दिल्या जाल्यार आमी खंयचे आमकां वापरच्या कळना न्ही. आमगेल्या घरान मोबायल आसा, आमगेल्या घरान लॅपटॉप आसा अशी पडल्या धूळ खाताची. मला भाव सांगतालो तो गो फुलवाल आसा न्ही गो ताले थंय एक 10 रुपया फुल्ल हाडी आणि ताका हार करून घाली आणि आरती करी वापरची ना जाल्यार अशी जाता. तशी आमी बरे कार्या खातीर ते वापरनात. त्यांनी ते अभाग्यशील मितकले हे सगळे दृश्य विश्व न्ही ते फुकट जड वय जर ते जडाच कितलो उपयोग जाता हें कळना. आणि त्या जड पाषाणांतून देवाल मूर्ती असता हें आमकां कळना. मूर्तिकार जेन्ना फातराचे हें करतात न्ही मूर्ती बनयतात ती हो गमती करतात. एक मूर्तिकाराक विचारले खंय की कशी तुम्ही म्हळ्यार तुमगेल मनांतून त्या मूर्तीची कल्पना आसता ती कशी जावंका म्हणून आणि त्या प्रमाणे तुम्ही घडयतात ती ता वळटा तुमगेल मनांतली कल्पना तुम्ही हांगा साकार करतात काय. तांणी म्हळें ना आमगेल मनांतली नाही प्रत्येक फातरांतून एक देवाल मूर्ती असता आणि सांगले. आणि आम्ही फक्त कल करता चिन्नी आणि हातोड घेऊन त्या मूर्तीक आजूबाजू जे चिकटलेलं असणे त्या पुराई काढतात. काढली की ती मूर्ती भितरल्याने अशी उभरून येता हो कोणती मूर्ती तांतूच असता जाल्यार मूर्तिकारा नजर जी असता न्ही त्याप्रमाणे ताका त्या फातरांत मूर्ती दिसता. त्या दिसच्याक आमगे दृष्टी तशीच न्हय आमी नुसतं फातर म्हणून पळयतात. कोण की अजंता एलोरा हे पळोवनच्या वचले खंय एकल्यान सांगले तरी भोव गमते थंय लेणी आसा ती अजंता आनी तर थंय इतली कोरीव ती लेणी ते कशी केल्ले आसतले ते तर जालेची पण तरी अभाग्य असं हे दृश्य पाषाण बाज. आम्ही वता ती चमकून पाय थकलेले असतात ते ट्रिप म्हणून वता ती कले जास्त एन्जॉय करू जायना. ह्या वाटेन वच्चे त्या वाटेन बाहेर येवचे पळोवन अरे वा ती गमतेस खरे म्हळ्यार पण तांतू भितर जे हे सौंदर्य असं ते आम्ही पळोवचो प्रयत्नच करना. तर एक मनुष्य अशी वचूलो त्या पळेल ह्या बाजून पळयलें आणि भायर आयलो ताका ते पाषाण असं आयिल्ल्याक पळयलें न्हय हेंच पळोवनच आयिल्लें तरी तो कोण थंयचो हो आशिल्लें कॅरटेकर तो भायर आयलो. तो म्हणाल की अरे तू इतलें देवाल नांव घेतलो तू कसले गूढ दिसता न्ही
लोक कल्ल्याक फॉरेन सुद्धा कसले असतात तुम्ही ना आपण तशे कळ बा यो हांव तुका शिकयता हांव तुका ती नजर दिता तो ताका परत त्या एंट्रन्सान भितर घेवन वचल्यारी ताका समोर दाखय हे पळय सिलींग पळय ते पिलर्स आसा ती आणि ते सिलींग ते हे असं नाही फात्तोर तो सिलींगाक अशी जॉईन जाला अशी वयरी अशी जॉईन जाला आणि ताका धरल्या त्या धोरूक जे टेक उलायल्या ती त्यो त्यांनी मनुष्यागल मूर्ती केल्यात देवागल मूर्ती केल्यात मूर्त्यो कळलं म्हणजे त्या आर्ट तांतू भाव कशी एक कडे एक कॉर्नराक एकूच असते एकी मूर्ती असे एकू मनुष्य असे आणि त्या मनुष्याक भाव म्हळ्यार अशी करून कशी बापरे किती जड अशी दोन्ही हातान तो हें करता तोंडाल भाव म्हळ्यार इतलो त्रास जाता ताका अशी हातूंक पडल्यार म्हणे भय अशी हे पळय ह्या मनुष्यागल तोंडाल भाव पळय चिके मुखार चुलो थंय दुसरे टोकाक ताका टेकू दिवच्याक एक बामण बायल दाखयले कळ्ळें स्त्री पुरुष म्हळ्यार देव आणि देवी आसतली अशी आणि त्या भोग आमचे कोरीव लेणी तर तांणी दोन्ही हातांनी मेळणू अशी म्हळ्यार 4 हातांनी अशें धरल्या म्हळ्यार ते टेकू म्हळ्यार फातराक टेकू दिला पण ते आर्ट करून तांणी त्या साध्या फातरा बदलाक फातरान मूर्ती तयार करून आणि ते इतलं आनंद खंय तांगेल्या चेहऱ्याची तांणी म्हळें पळय तूं आतां पळोवन आयलो तुका नुसतें फातर दिसलो पण हे भाव दिसले हे कोण केले आसतले हे मेसेज कोण दिलो की एकल्यान केल्यार त्रास जाता काम 4 जाणांनी केल्यार सहज जाता गमते जाता आनंदान जाता गुण्या गोविंदान केल्यारी हो मेसेज आसा तू तें पळय तशी देवाने प्रत्येकाक कल्ले ना कल्ले दिल्या आणि ताक जो आम्ही मेसेज तुमकां आणि बरें पळोवंक नुसते पाषाण नाही तरी हा निकल म्हळ्या समर्थांक तरी इतकें वायट दिसलें ते म्हणटा तरी तुमकां इतलें सगळें दिलेलें आसत तर जर कोणाले बरें तुमकां पळोवच्या जायना जाल्यार कल उपयोग हा तर ते म्हणटा ती तांगेल प्रस्तावने छान ते श्लोक असत पूर्ण ग्रंथ पाहिल्या विण जो उगाच करी परीक्षण तो स्वतः मानव नवे पाषाण तावळ तो मानव रूपी पाषाण म्हणटा अयो म्हाका पाषाणाची उपम दिलवे इतली हीन जालवे हांव ना ताज्यान तुक पाषाणा हे दिवन हांवें पाषाणाक हीनत्व हाडलें अशी समर्थान सांगलें कशी गो तसलें हांव प्रूव करता होच पळय पाषाण आता पाषाणांतान कोणे मूर्ती घडयली किंवा ओबड धोबड पाषाण असत तो हें करून फुटोवन हें करून गमतो ताका आकार दिलो गुळगुळी केलो आणि ताजो आजूबाजूच कचरो आस तो बाजूक दवरलेलो लागींच आस उडे निसुले थंय लागीं आस तरी आपण जावन येवन ताका परत खिचना त्या पाषाणाक गुळगुळी पाषाणाक आणि लायले तर तो खिचना तो परत पळोवन वता म्हळ्यार एक पण काळकी गेले तुमकां तशी नाही कितले पंत तुमगेल कुबुद्धी घालोवच्याक आपण प्रयत्न करतस लाख प्रयत्न करतस जाल्यार ती परत येऊन तुमकां खिचता मग ती देह बुद्धी ते हे सगळं येऊन खिचता त्या पाषाणपणी बरें न्ही तुमचे पाशी अशी त्याने ती शीण मानू नका तुमकां पाषाण म्हळें म्हणून पण इम्प्रूव जाया ती म्हणसान तरी हें जर पळयलें आमी सृश्टीन पळयलेली अरे देवा किती देशी हजारोंच्या हातानी तू ह्या फक्त दिले की रे एक डोक 2 हातू मनुष्याक घेवच्याक मगले ओंजळ इतली सानी म्हण तेणें एक हें की किती दिलें हीच माझी मालमत्ता 1 डोक आणि 2 हातू हीच माझी मालमत्ता तूच मला बक्षिलेली हीच तू कविते आज तुझ्यासाठीच रक्षिली तुझ्यासाठीच म्हणकले तुझ्यात एक जाऊन का म्हळ खातीर हांवें 1 डोकं आणि 2 हात हांव वापरता हे जावं का समर्थांक वापर आती ना जाल्यार कल जाता अभावे कदा पुण्य गाठी पडेना अज्ञान म्हणजे आपणागल विरासत असं देवान दिलेली हे कळ नासतना आम्ही दुसऱ्याला भीक मागतात आणि त्यामीच कळ जाता साधू गुरु म्हणजे बोकाळलेले असतात न्ही ते ताजो फायदो घेवचे शकतात आपल्या अंकले कळना म्हणा पडे
आणि पयशे उकळयता ती आणि आम्ही खुशीन दितात तांकां पैसे खुशीन दितात तांकां कले पडलेले आसना. पण जे संत मंडळी असतात संतांक शरण वचुल्यारी हे सगळं जाता. तरी त्या खातीर पंढरी आतां संत हे कशी मेळोवचें तें हा संत भार पंढरीत संत भार पंढरीत. पंढरीत वारकरी कल्ल्या वता ती पंढरी नगरींत थंय कोण आस थंय विठो ब्रामला अशी कुटार हात घेवन आणि पण ते पंढरी हे थंय मात्र आसना त्या वारकऱ्यागल हृदयान पंढरी आसता तागल देहान पंढरी आसता. आतां लॉकडावनाच्यान तिथे कोणें वचनी ती जाल्यार ही सांगतात कले संत संत जनाबाई गल अभंग तो संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत कीर्तनाचा गजर होत संत भार पंढरीत संत भार पंढरीत. ऐशा संता शरण जावे जनी म्हणे त्याला घ्यावे जेथ असे देव उभा जैसी समचरणांची शोभा संत भार पंढरीत. कडे ही पंढरी खंयची ते संत कल करतात थंय वचुल्यारी हा त्या कल कीर्तनाचा गजर होतो म्हणून कीर्तन ते कल शिकयतात आमकां. त्या खातीर पंढरी कवच का म्हणना पंढरींतलो विठो आम्ही श्रवण भक्ती केल्यार आमगेल हृदयात येवन बसता हा. आणि संत तत्वस्ने ते सगळे एक जाल्या पंढरींतून तशी आमगेल देहांतून नमनमुन्या संत येवन आमकां कीर्तनान श्रवण भक्ती घडयतात आणि त्या कल घडयतात तांणी कल शिकयले ती देह ही पंढरी आत्मा पांडुरंग देह ही पंढरी आत्मा पांडुरंग. देह हीच पंढरी आणि आत्मा कोणाचा पांडुरंग कळलं. देह देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर हो आत आत्मा परमेश्वर देह देवाचे मंदिर. अख्या कोंदटलेले परब्रह्म पळोवन चाकर आम्ही कल करका आमगेल देहा भितरीची आमगेल हृदयान जो आत्मा आसा ताल्ल्या त्या परमेश्वराला आम्ही लक्ष दिवका. ते हे सांगतात संत सांगतात ते कशी करचे म्हणना पडे वाईट दिसना वारकऱ्यांक सुद्धा वाईट दिसनी. इथे म्हळ्यार तो पांडुरंग तांकां मेळू येता तांणी बशील कडे येथेची पंढरपूर माझे येथेची पंढरपूर सद्गुरु माझा हृदय बैसला का जाऊ मी दूर माझे येथेची पंढरपूर. सद्गुरु मगल हृदयांत ठो ठो करतात कले चुकल्यारी आतून बाहेर ठो ठो करी काही तशी एकली असं म्हणटा म्हाका भंय दिसना. आज हांव एकली आसा मगल बामण गो वचुला हांव एकली आसा घरात जाल्यार अजिबात ना कले म्हळ्यार सद्गुरु माझा हृदय बैसला पंढरपूर मगल अंगांत का जाऊ मी दूर चरण विटेवर हात कट्टीवर रूप हे भाव विभोर माझे येथेची पंढरपूर. आता म्हाका सगळं गोत्तच म्हणना सगळं म्हाका कळना सगळं परब्रह्माच म्हाका अजुनी तितली रियलायझेशन येयली जाल्यार ते आस आणि ते जाणयता खंय की जाणयता तरी के हो मगल अनुभव हो मी पण मगल अजुनी वचनी ते वतले. काही ठावे काही न ठावे परी सतत देशचे धीर सद्गुरु येथेची पंढरपूर. सद्गुरु म्हाका धीर दितात मुखार वच मुखार वच हे परब्रह्म नाही मुखार वच. आमी कल जाता तव चरणांची लागली कोडी येतो प्रेमापूर माझे येथेची पंढरपूर. कंडेरी एकची करी मज समचरणी या समर्थ तू रघुवीर माझे येथेची पंढरपूर. तर जे कोंदाटले म्हणल्यानी ते आमकां जावंका जाल्यार आमी अभागी बर न्ही जाल्यारी हे सगळं जर संतान श्रवण भक्ती केल्यार आमी बशील कडे आमकां कशी ऑनलायन
मीटिंग असत ही हा. आणि समर्थ सांगतात श्रवण भक्ती घडयतात आणि बाकीच्या गीतेन सांगितलं तसं, गुरुगीतेन सांगितलं असं, अष्टावक्र गीतेन कल ज्ञान सांगल्या त्या असं सगळेच. आणि ते स्वतः तुमक कळचे भाषेन सांगतच त्यावेळी अभागी असल्यावर मात्र ते पुण्य गाठी पडणं. जाल्यार अभागी आणि अभाव म्हळ्यार अगदी नास्तिक तसे असल्याने इतलं आज सुनसुने गंगा वाहतेची आहे सर्वी हात धुवून घ्या रे म्हणले. जाल्यार गंग बागला मुळा आयला नंतर के आम्ही बाथरूम वचून शॉवर घेतात तशी तशी जाऊ नये. हा त्याने कल जाता जुने ठेवणे मी पणे आकळेन हा कोणकी असं गोड हे मन आणते मी पण मध्ये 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 येऊन आमका बाद घालता. आणि जशी तर चंबू सगळे दाही दिशान परब्रह्म भरल्या जाल्यार आमगेल्या मनात ते आमक जाणेना कल्ल्याक त्या मीपणाने सगळे भरून गेल्या. एक एक वाईट नमन्या बाल असता बेल ते उदकात तू इतले हेवी हे जाता सगळे व्यापून वता बोट इसरा चलोनच्या जायना शिरकता. तशी तशी जाल्या आमगल मन राज खातीर कल कर का तया संता शरण जावे जनी म्हणे त्याला द्यावे. संतांक शरण वचाती. हा आता मी दासबोधात पुढे जय जय रघुवीर समर्थ परत वाचत त्याने ती पुढे पाहता सर्व ही कोंदलेसे मुखार पडेल की सगळे परब्रह्माशे दुसरे कले नाचीची कोंदल्या म्हणारी ते हाने म्हणेल वर ते बेलपत्री झाडार तो व्याध चोंड बशील ताका डोळ्या मुखारी पान नाही ताका मुखार कडे दिसना जाले तावळ त्याने ते पान बाजूक केली तावळ ताका दिसच्या लागले. तशी असार आमगला भरल्या आणि ते कोंदलेल परब्रह्म सुद्धा आमक जाणेना त्याने ती ते असारची बाजू करता जाल्यार अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे कल्ल्या कोरका म्हळेल ही इच्छाची जायना. त्यावेळी अभावे कदा पुण्य गाठी पडेना. पुण्य आज तुमगेले उद्भव झाल्या म्हणून देवान दिल्या तरी के अज्ञानाने अभावाने हे अश्रद्धेने मग ते पुण्य मगल पत्रान पडना. आणि त्यांनी ती जुने ठेवणे मगल विरासत मगल आहे स्वातंत्र्य हा मगल आनंदू स्वरचित मगलच परमेश्वरू तो माका कळना आकलनच जायना. जुने ठेवणे मी पणे आकळे ना जय जय रघुवीर समर्थ. मंडळी आता मी दासबोध आल्या वळी दासबोधाचं त्यांचं 7वं दशक चालला. तू 4थं समास चाललेलं आता हान दुसरे कल्लेस आम्ही पहिले सांगल्या 4थं समासान कसलेस तरी विमल ब्रह्म निरूपण आहे. त्याचे नाव विमल ब्रह्म. आज सगळी नाव दिली 14 ब्रह्मांची नाव दिली लास्ट आणतो आणि त्यांनी सांगल कले की 14 ब्रह्म सुद्धा परब्रह्म नाही पण त्या पळोवच्या वत्त ना साधन ज्यांना करतात तर आमक कसले पण गुरून सांगितले असता की तुका हे स्टेशन येतले त्या स्टेशन येतले म्हणजे कळटा लाग गेले डिस्टन्स कमी जाता वचुले. तसे पहिले नुसते शब्द ब्रह्म शिलाय कडे मितिक अक्षर ब्रह्म झाले म्हणजे एकच अक्षर कडेरी एक नमने आनंद जाऊन चाललो आनंद ब्रह्म आणि अनिर्वाच्य ब्रह्म साक्षी ब्रह्म सत्ता ब्रह्म हे सगळे आयले जाल्यार ते खंयचेय परब्रह्म नाही आणि मुखारवच अशी तर ते उपयोग जाता जाऊ पण त्या मला परब्रह्म नाही तर यात नेमके तरी मागीर कळले तरी परब्रह्म म्हणून शोध विचारता कसले त्यावर ते सांगतात ते विमल असत मलरहित परब्रह्म जाल्यार विमल परब्रह्म म्हणून वळतर की विमल ब्रह्म निरूपण विमल हे असं विशेषणच लायलं नाही थंय परत द्वैतच आयले होय की नाही. त्याने ती आणि शब्द लावचे ना म्हणून त्यांनी ठरेल समर्थांनी आणि त्यात विशेषण लावचे ना. आता ते वर्णन करतात ते कसे असं त्यांनी अनुभव घेतला नाही त्यांनी अनुभव घेतल्यांक बरे. आता मी कोणकी बेंगलोर थंड आयले थंय मस्त थंडी काय पावस तरी हांग पळयल्या धग्गा उजो तर येता मस्त स्वेटर बिटर घेऊन आयली
आता हांगाय पावस सुरू जाला म्हणा जाल्यार घेवन आयली पळयल्यार हांगा भयंकर तसले वेळार ते नुस्तें अशी आतां सीझन खंयचो हे खंयचो म्हणून येवजूंक जायना तरी कोण हांगा राबता की तांकां विचार का हांगा कशें क्लायमेट आखो देखा हाल तशी समर्थांनी स्वता अनुभव घेतला तांकां आत्मानुभव आसत म्हणून ते साधारण कल्पन येवचे खातीर आणि उत्तेजन दिवचे खातीर ते सगळे सांगतात की हे ब्रह्मच न्ही हे सर्वव्यापी आसत आमी सतत तांतूच आसतात जाल्यार तांकां जाण येना आजूबाजू त्यांची भरल्या जशी लास्ट टाइम सांगिल्लें मासली उदकांत जन्मता मरता थंयच वावरता भायर येवच्या खंय शकना मास उदकाक खंय पुणी संपता आणि त्या माशल्यांक भायर काढतात ती काळकी मोर वता ते जाले जाल्यार आर्टिफिशियल मरती उदकांत सुद्दां मरतात मासले तांगेले आयुश्य जालें पण आमी मनुष्य भायर काढ की मासले मारतात तशी जाल्यार त्या उदकाक अंत जाल्यार परब्रह्म ही वस्तू अशी ताका आदी ना अंत ना त्याने ती तांतून भायर पडू जायना आमकां जायनाच भायर पडूंक इवन माय अंतान आमकां सटकन भायर पडू जायना कळ्ळें म्हळ्यार ती माया जरी अंशात्मक असत परब्रह्माचे एक अंशाचेर माया धर दिसता आमकां दृश्य दिसता जाल्यार ताजे भायर ते इतले अवाढव्य असं परब्रह्म की ताका एक कॉर्नराचेर एदेशे मायेचे पॅच अशें दिसता पॅच वर्क केलेले बरें आणि घुमटी ती माया अशी तरी इतक मायेक दिसता की आपणाक चादर आपण घुमटीची ते परब्रह्माचेर घालया म्हळ्यार परब्रह्माने पमटे दिसतले शेवटी ते पसरून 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 माया ते चादर पिंजून वता आणि तू तांतू थांब ते तेज जे भायर पडता न्ही ते आमकां दिसता प्रति एकांत आमी तें पळोवंक ब्रह्म सर्वव्यापी आणि ते सतत आमी पळोवंक ते आमकां कळना ते आणि कोणाकय आमकां तें कळना हेंच तर मायेल कौतुक आमी तांतू आसता ती बरें ब्रह्म आणि माया एकमेकांत इतलें काल्लयलें ती म्हळ्यार खोबऱ्याची दूद आणि करतात न्ही तशी विंगड काडूंक जायना तशी तरी ते सगळे ब्रह्म काय ते मायेंत मावना न्हय अंश मात्र तरी ते इतलें काल्लयलें ती चिक्कोलसो जाला जाल्यार त्या चिखलाचे पश चिक्कोल घाणी त्या मायेचे जे दोष असत मायेंतले ते हा परब्रह्माक खिचना ती दोषय खिचना ती गुणय खिचना ती आणि आज तशेंच तांतू गुणय ना ती दोषय ना आमच्या देहा दृष्टीन आमचे दोष आणि गुण पळयतात ती ते ना ती तांतू ताका खिचना ती ते अलिप्त मोकळेंच राबता कळ्ळें आता पळया जड पृथ्वी आप तेज वायू आकाश के तांतुले पृथ्वी आणि एकदम जड म्हळ्यार घट्टी आमच्या देहान तशीच हे सगळे असत की भायर पडलेले पर्वत हे ते गुड्डे माती हे सगळं जड मॅन मेडे असता निसर्ग मेडे असता जड तत्व बिल्डिंग ऑर्डर ते सगळे आणि देहान पडलेली आमगेले हड्ड आमगेले मसल्स आमगेले अवयव ठोस अवयव हे पुरे जड जाल्यार तांतू एक नमने लिक्विड हे फिरत असता उदक रगत फिरत असता उद्दा असता म्हणजे ते आप जे प्रवाही आणि मृदू असता ते आप म्हळ्यार कळ्ळें उदका अंश जाल्यार ते सुद्दां कळता दिसता तापली की रगत भायर पडता तशी ताजे नंतर अग्नी तो आप म्हळ्यार चिके पृथ्वी पेक्षा कमी मृदू सूक्ष्म अग्नी ताजे पेक्षा सूक्ष्म पण तो अग्नी इतलो प्रभावी असो की तो सगळ्या आमगेल्या बॉडीक गरम दवरता आणि आमगेल्या अन्नाचे पचन करता आमगेल्या दोळ्यांक दृष्टी दिता सगळे कान्नाक हे दिता सगळ्यांक जर अग्नी ना तरी मनुष्याक डेड सॉरी म्हणतात तर ताज्या पेक्षा सूक्ष्म हो वायू म्हळ्यार हवा हाल्ले की वायू तयार जाता वायू फील जाता जाल्यार तो इतलो सूक्ष्म की तो दिसना पण बरें दिसता ढगांत एक वाऱ्यात झुळूक आयली किंवा फॅन लायली की हवा हालता तो वायू अगदी बरें दिसता ताज्याय सूक्ष्म म्हळ्यार आकाश तत्व म्हळ्यार पोकळी व्हॅक्यूम हे पांचय तत्व आमगेल बॉडींत आसत आणि तरी ताज्या केन सूक्ष्म असं
त्या ब्रह्मतत्व इतकं काल्लेल्या अंतर्बाह्य आणि त्या ब्रह्मतत्वाची असं आणि त्याशिवाय दुसरं कले नाच त्या ब्रह्मतत्व अविनाशी ते केन्ना मरना देह पडता हे पांचही सगळे वतात उजाडतो जाल्यार परब्रह्मतत्व त्या परब्रह्मांत विलीन जाता ताजे कळलं नाही तर तशी ते असता त्याने आता मी हा जे आम्ही पळया कशी म्हणून प्रत्यक्ष वाचून पळया हे कसलं समर्थाने कळलं म्हणूया हे आता आम्ही पळया आयचं आता पहिली आम्ही खंय गेलेले जवळजवळ 25 ओव्य केलेल्यो तरी थोड पहिलेच ओव्य घेऊन आम्ही वाचच्या अंश मात्रे सृष्टी भीतरी बाहेरी मर्यादा कोण करी सगळे ब्रह्म ब्रह्मांडोदरी माईल कैसे ब्रह्मांड हे परब्रह्म पण केल्या ब्रह्मांड एदेश आहे तांतू इतली सान पिशवी घेऊन वाटेल तिथलं भरू जाय ना आम्हाला देह नाही देह पळया ती देह आम्ही खाल्ली पिली आम्ही इतली सान आशिल्ली आता खाऊन पिऊन बलाढ्य झालं हांव हा पण ते ताजी खोळच नाही पिशवी वाढता गेली त्यामुळे त्या खंय पिंदून वचनी तो भरू जाता कितली जाड जाता ती कोणकी 85 किलो वजन आशिल्ले वर्ल्ड रेकॉर्ड ब्रेक केलेलं काय तर तिघाल पिशवी तशी वाढता गेली जाल्यार ती डेली काम सुद्धा करू जायना दॅट इज डिफरंट थिंग जाल्यार अशी जाता जावच्या शकता पण हांग कशी हे ब्रह्मांड इतले सान आणि त्या मानाने परब्रह्म इतलं व्हड की ते ब्रह्मांडान तू मावना धरना त्यामुळे ती अमृतीमध्ये आकाश कमंडलून तो घटाकाश मठाकाश म्हणतात तशी मठान त्या घट एक कमंडल तान दुसरे आकाश असता तान ते पोकळी असता व्हॅक्यूम असता सगळे साठवता प्रयास म्हणून तयाचा अंश बोधी येतो त्या घटात कल्ले असता आकाशाचा अंश असं अशी म्हणतात त्यांनी वय की नाही पूर्ण आकाश धरणा तशीच परब्रह्म मायेन तू पूर्णतया धरणा त्यामुळे ती आम्ही कल म्हणतात ती ते अंश म्हणतात त्या ब्रह्म तैसे कालवले परी ते नाही हालवले सर्वामध्ये परी संचले संचले पणे श्रीराम ब्रह्म तशी सगळे ब्रह्मांडातून काल्लेल्या समोरची मला कोणाक दिसत इतले एक रूपच की ते विंगड म्हणून जाणे नाची दिसत ते नुसते ह्याची दिसतात मायाची दिसतात आणि आपणागल पुरे गुण मायेक दिवू मायेक त्यांनी बाहेर काढायचं शक्ती का तू काम करील आणि ते हल्लं ना ढिम्म आज तशी असं त्या कसले कर ना कसले धर ना ते तत्व कसले गेल तर कितली ब्रह्मांड आयली गेली कंचकंची 4 युग कितली लक्षावधी वर्ष झाली कोट्यावधी वर्ष झाली तरी ब्रह्मांड एकतावत त्या परब्रह्मा श्वास आणि निश्वास काही तशी त्या परब्रह्मा कल्लेम पडलेली ना अशी जाल्यारी तांतू आम्ही एक जाऊ का की त्या म्हळ्यात ते स्वंत आणि कलस आनंददायक आनंद स्वरूप ताजे भायर इट इज टोटली शियर ब्लिस त्यामुळे ताज आमकां आवडी लागका ओढ लागका म्हणून हो सगळं प्रपंच समर्थ करता पंचभूती असे मिश्रित परंतु ते पंचभूतातीत आता सांगील वारी पृथ्वी आप तेज वायू आकाश हे थोडे थोडे सूक्ष्म जाऊन आकाश तत्वता येतं आकाश तत्व कशा सांगेल तू की तुम तसं इवन इतकं सूक्ष्म सूक्ष्म जाता आमगेले केशवाहिनी म्हणतात ताका म्हळ्यार कॅपिलरीज आणि ते आमगेल एक केसाच्या 1/7 पार्ट थिकनेस असते तितली बारीक आणि तांथान ते ब्लड व्हांवता असता तर तितले बारीक आशिल्ल्या सूक्ष्म तर ते सुद्धा त्या कॅपिलरीज एका खिचना ती कश खिचना ती तर मध्य ताज्या आकाश तत्व असता म्हणजे आकाश तत्व किती सूक्ष्म त्या आकाश तत्वाच्याही सूक्ष्म हे परब्रह्म आणि त्या हल्लनाची जशी त्या दिसू पहिली आम्ही रांगोळीचे एक उदाहरण सांगितले आम्ही जमीन सारेतात रांगोळी काढच्या करता रांगोळी उठाव दिसता तशी त्या परब्रह्माची कोमटेची पटलाचेरी हे ब्रह्मांड एक बाजूक
कमटे दिसता जशी बुक्के कोण एक कॉर्नरान दवरतात न्ही कमटे वाज घेवन तांतू फुलांक बुक्के दवरतात स्वागत करूंक तशी ती माया परब्रह्मान परमात्म्याने ती माया दवरल्या आमगे स्वागत करूंक आणि आमकां कमटेंक न्हू आनंद दिवच्याक जाल्यार आमी त्या मायेचो आनंद घेना की तरी आमी तिक्काची माय एक आमगेले हें करूंक पळयतात गुलाम वागून आमी मस्त देह बुद्धीने कलकल हें केलें तें केलें तें केलें हें केलें करून तातूंत आनंद तरी मेळनाच आमकां वयर आनी आमी फक्त म्हळ्यार आमगेलो रस्तो चुकला तुझे आहे तुझं पाशी परंतु जागा विसरलास आम्ही विंगड रस्त्यान भायर सरल्या ती नुसते प्रपंचान मागते घालून बसल्या ती तर दुसरे बाजून ती माय आमकां आनंद दिवच्या आयल्या म्हणलें हे आमी विसरून वता ती तरी तांणी सांगल्या पंचभूती असे मिश्रित कल्ले मिश्रित तरी परब्रह्म परंतु ते पंचभूतातीत पंखी आकाश अलिप्त असोन जैसे चिखलांतू सुद्धा हे आकाश तत्व असतात पोकळी असतात चिखलांतू म्हणून तांकां बुडबुड येतात तशी श्रीराम ब्रह्मास दृष्टांत न पड घडे परब्रह्माक दृष्टांत जायना बुझावया देणे घडे म्हण साधारण तुमकां आयडी येवका म्हणून कलेपुणी दिवका लागता परी दृष्टांती साहित्य पडे विचारिता आकाश तर हाका अगदी लगी लगी वतल कल दृष्टांत दिवेत बा तरी श्रुती स्मृतीन सांगल्यां कल्लें गगन सदृशम खम ब्रह्म ऐसी श्रुती खम हे ब्रह्म क्रम म्हळ्यार आकाश इथे म्हळ्यार ते गगन सदृशम असं परब्रह्म अशी स्मृती म्हणटा म्हणून ब्रह्मास दृष्टांती आकाश घडे कळलं श्रीराम आता आकाश आणि ब्रह्मा कल्पना केल्यार ताणे पितळीची वस्तू आणि भांगरा वस्तू पितळ दवरून दवरून ते वायट जाता काळे पडता परत परत ते पितांबरी घेऊन घातला ती हें करत ती आता कल कित्या लँकरिंग आणि आयल्या जाल तरके ताजे भांगराच मोल ताका यान भांगार ते भांगार तशी परब्रह्म ते परब्रह्म आणि आकाश ते आकाश परब्रह्मा सर आकाशाक याना काळीमान असता पितळ काळे पडनाशील जर पितळ आशिल्ले तर ताका भांगार म्हणी आशिल्ले मग ते सोन्याची केवळ शून्यत्व नसता निवळ आकाश ब्रह्म शून्यत्व म्हळ्यार शून्य आकाश म्हळ्यार पोकळी म्हळ्यार टोटल व्हॅक्यूम थंय कल्ले ना शून्य जाल्यार परब्रह्म न्हय दॅट इज द ओनली अस्तित्व अस्तित्व अस्ति म्हळ्यार आस ते कायम आस मागशी आशिल्ले आतांय आस मुखार कायम वर्चस्व तशीची ते हाल ना धोल ना ते कले कर ना कसले करना आणि ताजेर सगळे ब्रह्मांडाचे व्यवहार चलतात पण ते बॉदर करना पण ते स्वतः स्वस्वरूपान आणि स्वगुणांत जे काही निर्गुण असं म्हणतात जे काय असं तांतू ते तशीच तांत कसलोय बदल जायना त्यांनी ती जाल्यार आम कळका म्हणून आकाश ब्रह्म म्हणून म्हणल्या श्रीराम म्हणून ब्रह्म जैसे गगन आणि माया जैसा पवन म्हणजे त्या गगनांतू हालचाल जात नाही जशी वार हालता तशी ह्या परब्रह्मांत परब्रह्म म्हळ्यार गगनावारी म्हणून त्यांनी आम कळकाम दृष्टांत दिला आणि गगनांत म्हळ्यार आकाशांत जशी मळब येता मोड येता वार हालता वार येता हो हालता तर ताका माय कशी त्या वाऱ्यावर आढळे परिदर्शन नव्हे त्याचे तर वार दृष्टीक दिसना जाल्यार स्पर्श जाता जर तशी शब्दसृष्टीची रचना होत जात क्षणक्षणा परंतु ते स्थिरावे ना वायूच ऐसी म्हणजे शब्दसृष्टीची रचना कोरका लागता कल्या म्हळ्यार श्रवण भक्ती घडोवच खातीर ते शब्द वाक सुद्धा सरस्वती गल व्हड काम ते ते कळका म्हणून शब्द रचना जाता जाल्यार ती स्थिर आहे ना वार कशी आत एक घडी असं आणि घडी त्यागच वचून ते मोड असुने ताकी ताकद असता वार वादळ जाल्यार सगळी मोड आम धांवडावन व्हरता तशी ही शब्दसृष्टीची रचना आमगेल मनाक हालयता जाल्यार ती पयलेची रचनाच आत्ता भरना जन्म आयल भितर ती ना जाता पण ती जर बरोवन दवरली तर ती पिढ्यान पिढ्या चलच्या शकता तरी ते शब्द म्हळ्यार परब्रह्म न्हय जे उत्पन्न जाता ताका लय आसा केन्ना पण लय आसा पण ते कल खातीर केल्ल्यान तर आमच्यासल्यांक तार जावका आता नाम असणे नाम
त्यांच्या तार असत तारू म्हणा कल्या बोटी नामा परते साधन नाही नाम देते सर्व काही नामा परते साधन नाही नाम घ्याव नाम घ्याव म्हणणारी नुसते घेऊ नका ते त्याचे अर्थासकट चिंतन मनन करा नाम आपुले हृदयी धराव राम नाम तारू मधी माय बापा तुम्ही चढावो माय बापा तुम्ही चढावो नामा परते साधन नाही तशी नामांकल जाता आधी व्याधी इतर उपाधी नामतारी सर्वामाधी नामतारी सर्वामधी त्याने ती माय बापा तुम्ही चढा शिवा अंगी चिता भस्म शिवा कंठी राम नाम शिवांगीचे अखंड प्रेम राम नाम भरून वाही नाम परते साधन नाही नाम म्हणा कल्या शब्द ही शब्द रचना शब्द सृष्टीची रचना त्या परब्रह्म नाही झाले तांतूल भाव तो भाव तका ते तार उचलून चाक तक वेग दिता वायू वेगाने वतती तार तारू तारू म्हणा कल्या बोटी माय बापा तुम्ही चढाव नामाच सांगतो तुमका आधी व्याधी व्याधी म्हणे शरीराची व्याधी आधी म्हणे सिकनेस मनाचे या दोन्ही आजकाल मस्त हे झाले बोकाळल्या त्याच्यामुळे लॉकडाऊन आम्ही ती आशिल्यांक काही टेन्शन ना आशिल्यांक काही टेन्शन आशिल्यांक ताजे कल जावच्या म्हळे टेन्शन यो कले रोग जायले जाल्यार परत जाल्ले रे म्हळे ताजे टेन्शन आणि जाल्लेल्यांक यो आत्कल करचें म्हण ताजे टेन्शन पगार आशिल्ल्यांक हे बाकीच्यांक काम गेल्ले म्हळे टेन्शन अशी नमुन्याच म्हळ्यार भविष्याबद्दल चिंता हान तू सगळे आमगेले पुरे एनर्जी खलास जाता त्यांनी ती राम नामाची किंवा राम नामाच म्हणणे खंयचे नाम देवा गेले हाजी तारून तू तुम्ही चढा ती फक्त शब्द सृष्टीची रचना होत जात क्षणक्षणा परंतु ते स्थिरावे ना वायूच ऐशी ताका स्थिरांची कशी त्या राम नामाक स्थिरांची कशी तरी त्या पश्यंतीन तू रुच का जशी एक आम्ही कले हे केल बा कले जर्मिनेट करू कले धान्य घालले भिजयले केले ते जर अशीच दवरले तर ते कले जायना किंवा तुम्ही भीज जायनासतनाची अशीच दवरली बा ताका भुकटी लागून वता वायट जावन वता त्याच्यापेक्षा वापर जाले ते भिजवचे तातून उदक काढून ताका शहक मारचो ताका कोंब येता ती हे येता ती ताज्याने ते स्थिर येता ताजे मूळ वता ती ताजी झाड जाता ती एक दिसान वटवृक्षाचे अंतान इतलं हॉड वटवृक्ष जाता वटराई जाता खंयचे ओरिजिनल वडा झाड म्हणून नाही कळणार तितलं किलोमीटर भोर न्हू कलकत्तान तशी वटराई आम्ही पळयली मूळ वृक्ष खंयचो हे कळनाचे तशी जाता तशी हे राम नाम असणे किंवा खंयचे नाम जे असत ती शब्दसृष्टीची रचना आम्ही जे पळयता ती आम्ही जे भागवत वाचलंय हो ग्रंथ वाचलो तो समजून घेतलो आणि दैनंदिन उपासन केली स्तोत्र केली ताजे अर्थ चिंतन मनन केले हे सगळं कळले ही रचना होत जात क्षण परंतु ते स्थिरावे ना वायूच ऐशी ती स्थिर आहे ना तरी कल्ली स्थिर येता तरी तुला आमगल भाव स्थिर येता तो भाव असणे तो रुचता ताका पश्यंती म्हणतात ते केन्ना आम्हीच पश्यंती म्हळ्यार पळोवचे स्फुरण जाता खंय परावाणी तू नाम येतना व्यत घेवया म्हण तावळी परा पश्यंती म्हळ्यार त्या नामाल्या आम्ही ताजो अर्थ केलो हे केलो आता पादुका मंत्र शब्दार्थम मूर्धनी पूजे येते विमर्शन मूर्धनी पूजे ताजो विमर्श करता ती पालनात दुरित छेदात अमितार्थ प्रपूर्णा त्या पादुका हाजे अर्थ सती ते अर्थ ध्यानान घेऊन पादूक मात्यार दवरच तशी मात्यार नाही खंय दवरच आमच्या हृदयान दवरल तर के जाता आणि ताजे अर्थात विमर्श कोण आम्ही ताचा भाव टिकोवचो नाल्यार पुरे हे शब्द वाहून वतात शब्द माया असो ऐसी माया माईक
शाश्वत ते ब्रह्म एक, पाहो जाता अनेक व्यापून आहे. श्रीराम ह्या कशी व्यापून असं ब्रह्म कशी पृथ्वी संबंध पृथ्वीची भेदून आहे. पृथ्वी किती कठीण नव्हे. फुटणच्या तक हे लागतं गुड्डे बिड्डे फुटणच्या जातात की माउंटन्स त्या माउंटन्स भितरी बाहेर हे ब्रह्म परब्रह्म ताका जाळीशी करून घाल्या जाळण केल्या पृथ्वीचे संतान झाले. पृथ्वी क परब्रह्मा जाळण केल्या कितले सान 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 हे हा ओल सान सुद्धा त्या परब्रह्म वचून शिरकून पळत आणतो अंतर्बाह्य. परी ते ब्रह्म कठीण नव्हे. इतकं कठीण पृथ्वी क भेदून आहे परी ते ब्रह्म कठीण नव्हे. तुझी उपमा नस आहे तया मृदत्वाची. इतले मृदूत आहे परब्रह्म. इतलं मृदुत्व हे त्याच गुण असतात. मृदूनी कुसुमादपी वज्रादपी कठीण. मृदूनी कुसुमादपी जशी संतान हृदय असतात तशी तांगल हृदय परब्रह्म व्याप्त असे आणि तांची तांक जाणीव जाल्या अनुभवायला दे हॅव रिअलाइज. त्यामुळे तांगेल हृदय तशी असतात की कठोर वज्रादपी कठोरान मृदूनी कुसुमादपी फुलावारी मृदू तशी हे परब्रह्म इतकी पृथ्वीची चाळण केलेली तर के त्या कशी असं त्या मृदुत्वाक तागल्या दुसरी उपमाची ना फुलाची सुद्धा उपमा फुलाच जडतत्व पण हांतू ना फक्त आता पृथ्वी हुनी मृदू जळ जळाहुनी तो अनळ. अनळ म्हळ्यार अग्नी. अनिल म्हळ्यार वारो आणि अनल म्हळ्यार अग्नी. तर अनळाहून तो कोमळ वायू जाण. अनळपणी दिसता का आणि प्रत्येक तात्ताची उत्पत्ती ठिकाणी आपल्याला ग्रॅटिट्यूड दाखवूनच्या वतात. उद्दाक कशी हाल्या वता समुद्राल्या वता तांतुता सोर्स नाही पण जिथं पाऊस जाऊन हे जाऊन ते पडलेलं असतात मेघ तर त्या परत थंय वता. तशी अग्नी असणे तो सूर्या गेल अग्नी गोळ त्या मूळ सोर्स ताचे तेज तर ते खंय तुम्ही लायात उच तो केन्ना तोग वतून दिसना ताची ज्वाळा वयरीच वतात. जळाहुनी तो अनळ अनळाहुनी तो कोमळ वायू जाणावा. अनलापेक्षा सूक्ष्म वायू अनिल अनिल आणि वायोहून ते गगन अत्यंतची मृदू जाण. गगनाहून मृदपूर्ण ब्रह्म जाणावे. श्रीराम तावळ सांगिल वाटतं कॅपिलरीज इतले बारीक ताचे मध्य शिरकू नये म्हणून तांतू हे सकले आकाश तत्व पोकळी ना जाल्यार खिचून पडतलशिले वय की नाही सगळं गोळ जातलशिलं. आम्ही कोथंबरी पाल्लो धुवून कोथंबरी पाल्लोच केल्याक फरस बी सुद्धा मोड समजा धुरले आणि त्या दिवस जर रांदाय करू जाय निकले आणि पाय कोरी आमून जर दवरली फ्रिजान जरी दवरली तरी ताका हे येता फंगस येता एकमेकांक खिचून कुसून वतात. जाल्यार हांग तशी नाही. परब्रह्म इतलं हाणतास त्या परब्रह्म ताची ताकद इतलेस की त्या सगळ्यांक चलती दवरता. त्या ब्रह्मांड ती माया चलती दवरता आणि ब्रह्म कलस त्या हाची भितर गगनापेक्षा मृदू ब्रह्म जाणावे. श्रीराम त्या ब्रह्मान कल केल्या वज्रास असे भेदिले. वज्राक हीर असतने त्या पैल पडनच्याक वज्रची लागते हत्यार. वज्राक त्या टोकाक वज्र बसयतात आणि ताज्याने वज्राक पैल पाडू जातात. ती साध्या आमगेले हाज्यान जाय ना कल्याने ते वाटेल कुठून होता जाल्यार त्या वज्राक मात्र वज्रास असे भेदिले. त्या वज्राक सुद्धा ही परब्रह्म इतले मृदू आणि सूक्ष्म असून त्या वज्राक सुद्धा भेदल्यांताने परी मृदत्व नाही गेले. वज्राक इतले भेदशी तितले कठीणत्व ताज्यांत अस तरी मृदुत्व नाही गेले. उपमे रहित संचले कठीण ना मृदू. आता उपमधींची म्हणाली ते कशी ते ना कठीण ना मृदू ते फक्त अस अस्ति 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 भाती प्रिय ताची रिअलाइज जाता त्यांना अस्ति. आणि ते आनंदांत मी त्यांक जाणीता ताजो अनुभव येता तो आम्ही त्यांची जाता ती आणि त्यांक इतलं आवडता प्रिय जाता की तांतूच राब्या म्हणून दिसता. तरी त्यांनी परत ताजी इतकं गोमटे वर्णन केल्या. पृथ्वीमध्ये व्यापून असे पृथ्वी नासे पृथ्वीचं लय जाता
ते न नासे परब्रह्म के नाही ना जायना कायम आदि ना अंत ना तका जळ शोषे ते न शोषे. हा म्हणजे उद्दाक कुणी आटता गरमी दिवसांत तू तळी आटता ती नई आटता ती जाल्यार परब्रह्म आटत ना. जळी असोनी जळांत परब्रह्म असत जाल्यार उद्दा आटलेले तरके तांतून परब्रह्म आटना. तेजो असे तेजी असे परब्रह्म परी जळेना. हा तेजी असता का तेही दिलेली वारी कोणती होलिका तिक वर दिलेलं खाय नाही तू होळीन बशील तरके तू जळची ना म्हणून तशी तें परब्रह्म तेजांत परब्रह्म भरल्या ठासून जाल्यार तें जळना. आणि तेज जरी ना जालें हा तरी परब्रह्माची राख जायना. तें कशें आशिल्लें ताका कल्लें जायना. आतां हांगा पयर उज्ज लागलो खंयची मॉलाक कितलें की नुकसान जालें सामानाचें हा जाल्यार हें तशें न्ही परब्रह्माचें उज्ज लागलो म्हळ्यार ताका फायर ब्रिगेड लागना. हा तेज तें उज्ज न्ही तो तेज तेजान बरबरी काम जाता म्हळ्यार पचन जाता तेजान गरमी वाडता थंडी कमी जाता. तेज आस म्हूण मनुष्य जिवंत आसा. तेज भायर आस तेज भितर आस जाल्यार तांतू भितर भायर काल्लय कलस तरी परब्रह्म आस. पवनी असे परी चळेना गगनी असे परी कळेना परब्रह्म ते. अरे ते गगनांत सुद्धा आस पवनांत म्हळ्यार वाऱ्यांत आस वार हांगा थंय धांवता पडता जाल्यार परब्रह्म आमकां दिसता परब्रह्म वाऱ्या सांगत वतकी कल्या ना परब्रह्म आस तशी जशी आम्ही गाडयेन बसल्यात गाडी वता गोवा तेजस ट्रेन फास्ट वता झाड बिड धांवतना दिसतात जाल्यार आम्ही बशील आम्ही असत थंय असतात माहिती की नाही. आम्ही वचून आपोआप पावतात गाडये सांगत गाडी हलता पण आम्ही हलना. तशी तेंपुणी आम्ही थंय वचून पावतात. परब्रह्माक तेवय तंद्र ना ती खंय वचून पावचे ना ताका खंय वचचे ना येवचे ना ताका कले कार्य ना की बाबा कल सिनेमा पळोवच्या वचुलो मॉलांत खरेदी वचुलो अशी कले ना. परब्रह्माक कले इच्छा आकांक्षा कले ना. पवनी असे परी चळेना म्हळ्यार हल्ले ना. गगनी असे परी कळेना परब्रह्म ते. गगनी म्हळ्यार ते वातावरणात सगळीकडे परब्रह्म कोण जाल्यार कळना. आमचे शरीर अवघे व्यापिले परी ते नाही आढळले. खंय एक्सरे काळ्या दिसना बाकी एक्सरे काळ्यार स्थूल अवयव दिसतात ब्रेन दिसता मन दिसना कल्या म्हळ्यार मन शक्ती खंयची शक्ती दिसना जाल्यार ती शक्ती परमात्म्यान दिली आणि ती ते वरदान असता दिसना पण त्या पंच ज्ञानेंद्रियांनी दिसना जाल्यार आमकां अनुभवा येता. त्यामुळे ती कोणे देव आस की ना म्हण हाजेर वाद घालतात जाल्यार मन आस की ना हाजेर कोणे वाद घालना ती पळयलें आसतलें तूं पण साक्षात अनुभव येता तो. तर शरीर अवघे व्यापले परी ते नाही आढळले कल्ले नाही आढळलेले परब्रह्म जवळीच असे दुरावले नवल कैसे. श्रीराम लागी असं आमगेल्या खिच्चून बसल्या जाल्यार आमकां कळना कसलं नवल बाम सन्मुखाची चहूकडे तशें ते गुरु तत्वच न्ही तांणी सांगल्या कशी हे गुरुतत्वाचे तांणी म्हळ्यार समर्थान न्ही आमगेल्या हांनी ताचे वर्णन केलें दत्तात्रेयान कल्लेस स्वामीजी जेन्ना हांगा आयले तरी निरोप दिता ती म्हणून निरोप गीत म्हणचे काय प्रत्येक सभेने एक निरोप गीत बरोवचें आनी तांकां निरोप दिवचो. तांकां निरोप कल्याक दिवचो म्हाका बरोवचें सांगलें आमगेल सभेन तर म्हाका मनांत मुळान तांकां निरोप दिवकाच कल्याक आमगेल हृदयांत आशिल्लें ना तुमी वचात तुमगे दिवस जाल्यार म्हूण सांगचे वे ना बा निरोप इत्या घेऊं का तुमगेल स्वामी सततची तुम्ही आमगेल हृदयातून स्वामी सततची तुम्ही आमगेल हृदयातून जीव भावानामी तुमका आपयले. हे गुरु तत्व हे परब्रह्म तत्व सगुण साकार जावन आमचे खातीर आयल्या त्यामुळे आम्ही जीव भावांत आम्ही सन्न अशी लेखून तेव्हा येता तुवें आमगेल घारा तुमगें स्वागत असं म्हणून सांगून आणि ते आयले जीव भावान आम्ही तुमका आपयले शिव भावान तुम्ही धाम धाम आयले
गुरुभावांतमका स्थित कोरनु तुम्ही, गुरुभावांतमका स्थित कोरनु तुम्ही, अलगद सहज बसले अंतरांतू, सततची तुम्ही आमगे हृदयांतू स्वामी, सततची तुम्ही आमगे हृदयांतू. तशी हे आमगे स्वामी, हे परब्रह्म, हे गुरुतत्व सगुण साकार जावन आयल्यारी शरीरान आमगे हृदयान बैसना. तो शिवतत्व गुरु भाव जावन आणि आमकांची तांतू स्थित करतात ते गुरु भावात आणि सांगतात यो आम्ही सांगाती बसशा आणि आनंद घेऊया. अलगद सहज अंतरान बसतात. तांक विसरच्या जायना, तांक घालोवची कशी, घालोवची नाची. तशी हे परब्रह्माच्या मी स्वागत करका. हाम मगल मक्का मक्का नाका स्वामी आणि नाका, निखळानंदाचो स्पर्शू झालो अंतरांतू, रंध्र रंध्र आमगेलाजी पुलकित झाल्या, प्रेम रंगीतून गेल्या सहजची रंगल्या, डोळ्यातील दोरीनातील बांधून घालल्या तुमका अंतरातू, सततची तुम्ही आमगल्या हृदयात स्वामी, सततची तुम्ही आमगल्या हृदयात. आता तांगेल ब्रीद वाक्य कल गोतसोय गुरुतत्वात परब्रह्मालय ब्रीद वाक्य तुम्ही माक पैल पळ्यात स्मर्तृगामी स्वभक्तानाम उद्धरता भवसंकटात. हे तांगेले ब्रीद स्मर्तृगामी स्वभक्तानाम उद्धरता भवसंकटात. ब्रीद हे तुमगेला जी प्रत्ययाक आईले, स्मरण मात्रेण तुम्ही प्रत्यक्ष झाले. म्हणे आम्ही त्या परब्रह्माची ओढीन आम्ही वचुल्यारी ती ओढ त्या गुरुतत्वाक सुद्धा असता. ते आमक मुखार मुखार ताण घेता. ते नुसत्या आमच्या हृदयात येऊन बैसना, आमक ते तयार करता. ह्या अनुभवा खातीर एक तयारी लागता मनाची. मन उन्मन जावची पहिले त्या मन प्रगल्भ जावंका लागता. त्या माया अगदी सन्निध येवंका लागता तत्वाच्या. तावळ मात ताण घेवंका लागता, नाल्या मदें पडत ते. तशी जाऊ नये म्हणून स्मर्तृगामी स्वभक्ताना उद्धरता भव संकटात गुरु सांगता ती. तू आत्त मगल उडास करी. आपण ब्रीद कल्लेस आपण स्मर्तृगामेस सरळ सतत तुगल मुखारीच तू मगल उघडास करी. तुगल मुखारेस प्रत्यक्ष जाता आणि उद्धरता भव संकटात तुगल ह्या भव संकटांतून उद्धार करता. ब्रीद हे तुमगेलाजी प्रत्यक्षाक आईले, स्मरण मात्रेण तुम्ही प्रत्यक्ष झाले. नाभी नाभी भीव नका नाभी नादू घुमता अंतरांतू, सततची तुम्ही आमगे हृदयांतू स्वामी, सततची तुम्ही आमगेल्या हृदयांतू. मागीर निरोप इत्या घेऊ का तुमगेल स्वामी, सततची तुम्ही आमगेल्या हृदयांतू स्वामी, सततची तुम्ही आमगेल हृदयांतू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परब्रह्म हे गुरुतत्व आमगेले हातू येऊन बसका जाल्यार आम्ही ताका आपोवंक जीवभावान आपयल तरी जाता. त्या शिवभावान येता ती आणि त्या शिवभावान ती याना पडे आमक ते गुरुतत्वांत एक करतात आणि त्याच खातीरच ते येतात. तरी मात्र आमकां त्या गुरुतत्वाचो प्रत्यक्ष अनुभव येता. त्याच खातीर पहिले ते तयारी करतात. तरी त्यांनी सांगल्या तयामध्येच आपण सन्मुखची चहूकडे खंयच ते गुरुतत्व सगळीकडे असत. आम्ही प्रत्येक इनहेल करताना आम्ही म्हणतात ऑक्सिजन मेळता म्हणून, पण ऑक्सिजनापेक्षाही आमकां तातूंतले हे मेळटा कले गुरुतत्व भितर वता भायर येता. अशी हें कल जाता ऑक्सिजन वता आणि वायट कार्बन डायऑक्साइड वॉटर वेपर ते सगळे एक्सेल आमकां भायर पडटा. हें तशें न्ही, गुरुतत्व भितर येता व्हेन वी इनहेल. जाल्यार आमगेर ज्यो मनाची पेशी आसा ती ते इतले विचारांनी पोल्यूट जालेले आसा ती की आमी ते ताण घेवच्या कशें शकनात. गुरुतत्व एब्झॉर्ब करू शकनात. म्हळ्यार मन इतलें पोल्यूट जाल्या, त्या तेलकट जाल्या,
ताका शाई लागल्या, सगळे नाना नमण्याचे रंग लागल्या की चिक्कोल लागला की हे पवित्र जे असं गुरुतत्व ते आम्ही ऍब्झॉर्ब करू शकनात आणि पुराय आम्ही बाहेर काढतो. त्यामुळे दाही दिशां गुरुतत्व असं पृथ्वी जाल्यार आमकां ताचो लाभ मेळना. जर जावंका जाल्यार आमकां मन पहिले शुद्ध करता, ती तयारी करता आणि ताजे खातीर त्या गुरुतत्वाक आमी आपोवंका आवाहन करता. तेव्हा हांव सान आसा जाल्यार म्हाका येवन हें करी. श्री नागेशा जय महारुद्रा, प्रार्थना करता तुगेल्या चरणी. श्री भद्रा श्री नागेशा ते दुर्गांबा सांगता, तुम्ही आधी किरा तू हिंस्त्र श्वापद भरल्यान मगेल हृदयांतू भितर करी रे नाशूतम गेलो जय महारुद्रा. तशी ते सगळीकडे सन्मुख असं गुरुतत्व परब्रह्म. गुरुतत्व म्हणजेच परब्रह्म. त्या परब्रह्म त्या तत्व गुरुतत्व जाऊन आमचे खात्यात थोडेसे साकार जाऊन येते केम कळकम. ऍक्च्युअली परब्रह्मांत जी शक्ती येता ते गुरुतत्व तांतू माय असता म्हळ्यार सगुण जाऊन येता आणि निर्गुण तत्व असता. ते निर्गुण तत्व आम्ही इनहेल करतात ती एक्सेल करतात. ताचो फायदो घेवंका जाल्यार आमगेल मन शुद्ध करता वचका आणि ताजे खातीर सुद्दां तांगेल मदत घेवंका, नामाची मदत घेवंका. तर ते सांगता की सन्मुखची चहूकडे तयामध्ये पाहणे घडे, बाह्याभ्यंतरी रोकडे सिद्धची आहे. बाह्य आणि अभ्यंतरी इतर बाहेर सिद्ध असं ते परब्रह्म. तयामध्येच आपण आम्ही तांतूच रपता ती, तांतूच वाढता ती, तांतूच मोरवता ती. आपणा सबाह्य ते जाण आमगेल भायर सुद्धा तेच भरल्या, आमगेल भितरी तेच भरल्या. दृश्या वेगळी खूण गगनासारखी. दृश्या खातीर खूण दिन जाल्यार आकाशावरी. आकाश तत्व जशी सगळ्यां भितर बाहेर भरल्या तशी काही नाहीसे वाटले तेथेची ते कोण दाटले. अयो हांगले नाम हांग थंय धूळ येस, हांग धूळ येस तशी त्या बाजू कधी धूळ ना म्हण अशी बोटल्याला काय असते तशी आमकां ते फील जायना म्हणून ते सगळीकडे काही नाहीसे वाटले तेचेची ते कोण दाटले. जैसे न दिसे आपले आपणासी धन. आमगेले धन एके फक्त साधने सकाळी पळोवचे ते पक्कड खंय दवरला सोदका लागतात. प्राय जाल्याने समज जागेर दवरले नसता जाल्यार दिसना. तशें आमगेले धन आमी खंय दवरले दिसना. तशें परब्रह्म प्रति एका ते आड येता. जो जो पदार्थ दृष्टी पडे ते त्या पदार्था ऐलीकडे म्हळ्यार हे हातान घेतले तर हे आणि हा हाजे मते परब्रह्म संपून गेल्यार प्रत्येक पावलाच पावलात तरी परब्रह्म. त्या हे पदार्था ऐलीकडे म्हळ्यार ताचे पहिले त्या परब्रह्म हातान घेतील शिवाय आमकां कसले हातान घेवचे जाय, कसले खावच्या घेतले ते परब्रह्म पहिले भितर गेले शिवाय आमकां खावच्या जायना. अनुभवे हे कुवाडे उखलावे. अनुभव घेऊन पळयात. मागे पुढे आकाश पदार्थे विण जो पैस, पृथ्वी विण भकास एक रूप. श्रीराम जे जे रूप आणि नाम तो नाथिलाची भ्रम. नाम रूपातीत वर्म अनुभवी जाणे. त्यामुळे ती हे नाम रूपातीत असं परब्रह्म. त्यामुळे ती नाम रूपाच आधार घेवचो जाल्यार तांक अलगद बैसना पडे. तांतूर भाव मात्र दवरचो. धक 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 पक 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 जाता. तो भाव मात्र आणि तो भाव आम्ही देह दवरतना आम सांगत येतात. श्रीराम नभी धुमाचे डोंगर उचलती थोर थोर, ऐसे दावी गोडंबर माया देवी. त्या परब्रह्मातून बस माया ते धुके हे पावसू मोड पाऊस आणि कल्ले कल्ले सगळेच बोट तशी ही माय कलकले दाखयता. गोडंबर माया तिगल जादू दाखयता. घुमटे इंद्रधनुष्य दिसता पण ते वॅन्कुअर थांबून कलकी एक कलकी डब्बल इंद्रधनुष्य गोल तोड हो घुमटे म्हळ्यार तशी ती भो घुमटी माया जाल्यार ते परब्रह्म. ताका रूप ना, ताका नाम ना, ताका रंग ना, ताका हे ना. रंग असतो म्हळ्यार पारदर्शक. म्हळ्यार पारदर्शक हा एक रंग असता. तो रंग दाखवच्या जायना. तांतून आर पार दिसता. जशी दोन कारंड्य अगदी प्रभावी कारंड्य कल्ले मध्ये ना आणि एकमेकां मुखार दवरले तरी कोण कोणा पळोवन
अनुभवचे तशी जाता तशी ते संत आणि आमक जर तोच अनुभवायला तर आम्ही आणि संत एकच जातात मुखार मुखार ऐकी ऐसी माया माया तिगल थोरवी दाखवत असता ऐसी माया परी ती अशाश्वत ब्रह्म जाणावे शाश्वत सर्वांठाई सदोदित भरले असे श्रीराम. आता इतलं गोमटे वर्णन केल्या ह्या इतले सोडचे नाका इतले कोर्ण परत घेऊया ते मुखाल म्हणतात तरी पटकन वाचता. पोथी वाचू जाता पाहे परब्रह्म मातृका मध्येची आहे मातृका म्हणजे शब्द आणतो पोथी वाचताना ते शब्द आणतो त्यांच्याच भाव जाण बसल्या नेत्री रिघोनी निधोनी राहे मृदूपणे नेत्रांतू मृदू भाव जाण त्यांच्याच कितले मायेन पळयता त्या परब्रह्म श्रवणे शब्द ऐकता मने विचार पाहता मना सबाह्य तत्वता परब्रह्मची ते श्रीराम परब्रह्म ते चरणे चालता मार्गी जे आढळे सर्वांगी करे घेता वस्तू लागी आडवे ब्रह्म हांग माका चरणे चालता मार्गी म्हळ्यारी म्हाका उडा झालं कोणाला की चेरडू नाही चमकूनच्या येताले जाल्यार हांव सुख धरी धरी म्हणून त्रास दिवचे यो रे म्हळ्यारी कडे शेवटी नाही ती ताक सोड मुखार होत ते तुर धाव ताजे मुखार ती गल मुखार राखचे मग धरी अशी चिट्टी वचून की परत तुर धावून आपणाक धरी तशी ते परब्रह्म सतत आमगेल मुखारी मागची येता म्हाका धरी मगल अनुभव घे म्हज्यात एक जा म्हण सांगताची तस चरणे चालता मार्गी जे आडळे सर्वांगी करे घेता वस्तू लागी आडवे ब्रह्म असो इंद्रिये समुदाव तयामध्ये वर्ते सर्व सगळे इंद्रियां त्यांच्याच जाणो जाता मोडे हाव इंद्रियाची जाल्यार इंद्रियांनी आम्ही जाणया म्हळ्यारी त्या इंद्रिय सगळी मोड वतली हावच मारता लागली आणि खुश जाता इतकीत केल्या मेळना मग शरणागती इंद्रियां गेली आपण आम्ही जायना बाब नेती ते जवळचे असे पाहू जाता न दिसे परी न दिसो न बसे काही एक म्हळ्यारी दिसना जाल तर की त्यांची तीच एक वस्तू असं सद्वस्तू की ती कायम अस्तित्व जे अनुभवेची जाणावे सृष्टीचे अभावे आपुलेन स्वानुभवे पाविजे ब्रह्म म्हळ्यारी सृष्टी नाश करून सृष्टीक मनांतन बाहेर काढणं आपणा स्वानुभवाने ते ब्रह्म एक जाऊन एकरूपपणाने आम्ही अनुभव का ज्ञान दृष्टीचे देखणे चर्मदृष्टी पाहो नेणे चर्मदृष्टीन दिसना त्या मुखाल पंथराव ते हाडता सोली व सुख म्हणून एक हे समर्थांनी कल्याणाक कशी त्या परब्रह्माची जाणीव कोण दिली त्याचबद्दल भोग म्हणते तस एक विंगड प्रकरण असं समर्थांनी बरयले तासबोधाचे पाठ ते हाडता व मुखाल पंथा ज्ञान दृष्टीचे देखणे चर्मदृष्टी पाहो नेणे अंतर्वृत्तीची आहे कुणे अंतर्वृत्ती साक्ष जाणे ब्रह्म जाणे माया जाणे अनुभवाच्या ठाया ते एक जाणावी तुर्या सर्व साक्षिणी त्याच्या मध्ये तुर्य मुळे घेतात सगळे ना झाले सगळे अवस्था निद्रा हे जागृती सगळं स्वप्न सुषुप्ती सगळं गेलंय मागीर तुर्या ती सगळं ती परब्रह्म दिसता हांवें दिसता पण ती द्वैत कळ्ळें म्हळ्यार सर्व साक्षिणी ती सर्वची वता विलय जाता त्यावेळी साक्षीची गरज कली साक्षत्व वृत्तीचे कारण उन्मनी ते निवृत्ती जाण जेथे विरे जाणपण विज्ञान ते सगळे जाणपण वीरवता जेथे अज्ञान सरे ज्ञान तेही नुरे विज्ञान वृत्ती मुरे परब्रह्मी ऐसे ब्रह्म शाश्वत जेथे कल्पनेसी अंत योगी जना एकांत अनुभवे जाणावा हे ब्रह्म शाश्वत जेथे कल्पनेसी अंत कल्पना करू जायना त्या अनुभव का प्रत्यक्ष अनुभव का आणि ताजे खातीर संतांगल मार्गदर्शनाप्रमाणे वागून तांगल बोट दोन थंय ते वचता मायेचे अंतात आहे तावळ ते आमकां ताण घेतात आणि आमगेल अधिकार प्राप्त जायना पडे ते आमकां तांच्यात एक करतात हे अनुभवे जाणावा श्रीराम हे परत थोडो भाग मुखालपण घेऊया जशी इति श्रीदास बोधे गुरु शिष्य संवादे विमळ ब्रह्म निरूपण नाम समास चतुर्थ श्रीराम. आता हे जावचे खातीर आम्ही परमेश्वरागली प्रार्थना असे करतात सगळ्यांक सगळे मेळप आमगे तळमळ फ्रुटिफाय जावो
म्हणून समर्थ प्रार्थना करतात कली करतात की कल्याण करी राम राया कल्याण करी जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी कल्याण करी राम राया तंतु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषकाः अवस्था शाम्भवी मेस्तु प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात् ॐ शान्ति शान्ति शान्ति